नमस्कार, मी महाराष्ट्र चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया प्रमुख घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत राधाराणी साडी, क्रांती एंटरप्राइजेस. राजश्री शाहू महाराज यांची जयंती सामाजिक न्याय दिन पाळून साजरी. धुळ्यात रॅली काढून व्यसनाच्या पुतळ्याचं दहन, व्याख्यानही संपन्न. धुळ्यातील शाहू नाट्य मंदिरात शाहू महाराजांचा पुतळा बसवा या मागणीसाठी फुले शाहू आंबेडकर एकता समितीचं उपोषण. नाशिक मधील मुथूट फायनान्स दरोड्यातील एका संशयिताला सुरत मधून केली पोलिसांनी अटक. धुळ्यातील जयहिंद कॉलनीत लेदर फुटवेअर या दुकानात चोरी, 25,000 रुपयांचा ऐवज चोरट्यांनी केला लंपास. घराचा गैरवापर करीत संजय मुंदडा करत आहेत प्रशासनाची दिशाभूल, असा आरोप करीत धुळ्यात नागरिकांची निदर्शने. आणि मंगळवारी झालेल्या पावसाने नाशिककरांना मिळाला दिलासा, सरासरी 8.32 मिलीलिटर पावसाची नोंद. राजश्री शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय दिनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे रॅली काढण्यात आली. व्यसनाच्या पुतळ्याचं दहन करून राहुल वाघ यांच्या व्याख्यानाचाही कार्यक्रम झाला. राजश्री शाहू महाराज यांच्या जयंती दिनी 26 जूनला प्रशासनातर्फे सामाजिक न्याय दिन साजरा केला जातो. यानिमित्त धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी राहुल रेखावार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी गंगा थरंडी, महापौर चंद्रकांत सोनार यांच्यासह विविध शाळांचे विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी व्यसनाच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. तसंच जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात राहुल वाघ यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी एम जी धिवरे, वाल्मिक दामोदर, शंकरराव थोरात यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. नमस्कार, आज आपण सर्वजण जाणतो की राजर्षी शाहू महाराजांचा जन्मदिवस आहे. आपण संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतामध्ये आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. या दिवसाचं महत्त्व हेच आहे की राजर्षी शाहू महाराज यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये अतिशय चांगली पुढाकार घेऊन स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यांचे संदेश जनमानसापर्यंत आणि त्यातल्या त्या पददलितांपर्यंत, समाजातील जो अतिशय तळागाळातील भाग आहे त्यांच्यापर्यंत पोचवण्याचा आणि त्यांना शक्य ती प्रत्येक मदत करून त्यांना समाजातून वर उचलण्याचा आणि त्यांच्या उन्नतीचा प्रत्येक प्रयत्न करायचा या भावनेलाच स्मरून संपूर्ण देशामध्ये आजचा हा दिवस साजरा केला जातो. आजच्या या दिवशी माझी सर्व लोकांना हीच विनंती आहे की आपणही आपल्यातील जातीभेद भेदभाव विसरून आपण सर्वांना एकत्र येण्याची आणि आपल्या देशाला बळकट करण्याची गरज आहे. सर्व राजर्षी शाहू महाराजांचे स्मरण करून आपण आज हा भाव सर्वांच्या मनात रुजवू. शाहू महाराजांमध्ये कशा पद्धतीने आले असेल हे थोडस शाहू महाराजांकडे आपण या वेगळ्या अंगाने बघायचा प्रयत्न केला. आश्चर्यजनक एक गोष्ट आपल्याला कळते की शाहू महाराज कुस्तीगीर होते. म्हणजे त्यांनी जे काही तिथे खासाबा म्हणून जे काही मैदान उभं केलेलं होतं, कुस्तीगीर असणारा माणूस किती कल्पक असू शकतो. म्हणजे आज आपण बघतो की भारतामध्ये कोल्हापूर हे शहर फक्त पैलवानांना निर्माण करण्यासाठी देखील बघितलं जातं, पण शाहू महाराज कुस्तीगीर असताना किती कल्पक होते, अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं. या संदर्भात आपण थोडासा त्यांच्या जीवनाकडे बघितलं तर आपल्याला आश्चर्यजनक गोष्ट कळायला लागते की ज्या शाहू महाराजांची जन्मतारीख 26 जून आपण 1874 त्या शाहू महाराजांना म्हणजे 1994 ते राजपद सांभाळतात आणि 1984 त्यांना दत्तक घेतलं जातं. तर त्या शाहू महाराजांचं वैशिष्ट्य असं की किती काळ मिळावा त्यांना, फक्त 28 वर्षाच्या काळामध्ये. म्हणजे शाहू महाराजांचा कार्यकाळ हा जास्त नाही, 28 वर्षाच्या कार्यकाळामध्ये शाहू महाराजांनी काय करावं, आश्चर्यजनक घटना. शाहू महाराजांना पहिला धक्का बसला 1901 जेव्हा त्यांचे मित्र गंगाराम शास्त्री भागवत हे जेव्हा मुंबईवरनं शाहू महाराजांकडे आलेले होते, तर शाहू महाराजांना सकाळी पंचगंगेवर स्नान करायला जायचं होतं. कॅमेरामन दीपक वाघ, मी महाराष्ट्र न्यूज, धुळे. धुळ्यातील राजश्री शाहू महाराज नाट्य मंदिरात शाहू महाराजांचा पुतळा बसवण्याचा विषय मनपाच्या महासभेत घेण्यात यावा या मागणीसाठी फुले शाहू आंबेडकर एकता समितीच्या वतीनं उपोषण करण्यात आलं. धुळे शहरातील राजश्री शाहू महाराज नाट्य मंदिरात शाहू महाराजांचा पुतळा बसवण्यात यावा ही मागणी फुले शाहू आंबेडकर एकता समितीच्या वतीनं 2006 करण्यात येत आहे. हा विषय मनपाच्या महासभेत घेऊन त्यावर सभागृहात चर्चा करून मंजूर करावा या मागणीसाठी समितीच्या वतीनं धुळ्यात उपोषण करण्यात आलं. या आंदोलनात समितीचे अध्यक्ष श्रीकृष्ण बेडसे, लोटन वाघ, रवींद्र पानपाटील, कमलाकर मोरे, धनंजय गाळंदकर सहभागी झाले होते. आम्ही सामाजिक कार्यकर्ते या धुळे शहरामध्येच नाही तर खानदेशामध्ये
लोकराजे आदर्श छत्रपती शाहू महाराज पुतळ्यासाठी आम्ही दरवर्षी सालावधाप्रमाणे यंदा आमचं हे जवळजवळ आम्ही 2006 पासून आम्ही आंदोलन करीत आहोत, परंतु निर्लज्ज प्रशासनाला काही मात्र त्यांना हे वाटत नाही की प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये छत्रपती शाहूंचा पुतळा आहे आणि या जिल्ह्याला पुतळा देत नाही, त्यांच्या नावाने आरक्षण मागतात, परंतु राजर्षी छत्रपती शाहूंचा पुतळा या जिल्ह्याला नाही म्हणून मोठी शोकांतिका आहे आणि भावी पिढीला राजांचं कार्य कसं कळणार आहे. ज्या लोकराज्याने आपल्याला आरक्षणाचं जनक आपण आरक्षण दिलेलं आहे आणि त्या राजांचा पुतळा नाही म्हणून एक मोठी शंका आहे आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की लवकरात लवकर लोकराज्याचा पुतळा झाला नाही तर आम्ही कुठेही कोणत्याही कारणाकरता आम्ही आत्मदान केल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरामॅन दीपक वाघ, मी महाराष्ट्र न्यूज, धुळे. नाशिकमधील मुथूट फायनान्स दरोड्यातील एका संशयिताला पोलिसांनी सुरतमधून अटक केली. त्याने गोळ्या झाडल्याची कबुली दिली आहे. नाशिक येथील मुथूट फायनान्सच्या कार्यालयावर दरोडा टाकण्याच्या हेतूने आलेल्या 5 संशयित सशस्त्र दरोडेखोरांपैकी दोघांना बेड्या ठोकण्यास नाशिक पोलिसांना यश आले आहे. मंगळवारी मध्यरात्री सुरतमधील एका वस्तीत राहणारा संशयित परमेंदर सिंग यास पोलिसांच्या पथकाने बेड्या ठोकल्या. साजू सॅम्युअल या धाडसी बँक कर्मचाऱ्याचा प्रतिकार रोखण्यासाठी 3 गोळ्या झाडून त्यास ठार मारल्याची कबुली परमेंदर सिंग यांनी दिल्याचे पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. दरोडेखोरांच्या टोळीने मुथूट फायनान्सच्या उंटवाडी कार्यालयावर दरोडा टाकत कोट्यवधींचे सोने लुटण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा हा प्रयत्न मुथूटच्या धाडसी अभियंता साजू सॅम्युअलने हाणून पाडला. सॅम्युअलने शौर्याने दरोडेखोरांचा मुकाबला केला, आपत्कालीन अलार्म वाजवून नागरिकांची मदत घेण्याचा प्रयत्न केला, मात्र बिथरलेल्या दरोडेखोरांनी काहीतरी अनपेक्षित असे घडत असल्याचे बघून कट उधळला जाऊ शकतो या भीतीपोटी परमेंदरने हातातील पिस्तूलने सॅम्युअलवर 3 गोळ्या झाडल्या आणि सॅम्युअल रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. यानंतर त्याचा दुसरा साथीदार कुख्यात गुंड आकाशसिंग राजपूत यानेही सॅम्युअलवर 2 गोळ्या झाडल्या. यानंतर दरोडेखोरांची टोळी कार्यालयातून पल्सर दुचाकीवरून फरार झाल्याचे पोलिसांनी सांगितले. दुर्दैवाने दरोडेखोरांच्या टोळीला सातपूर श्रमिक नगर भागात राहणाऱ्या सुभाष गौड या मूळ उत्तर प्रदेशच्या संशयित गुन्हेगाराने दिलेल्या पाठिंब्यामुळे या कुख्यात गुंडांच्या टोळीने मुथूट फायनान्सचे उंटवाडी येथील कार्यालय निवडल्याचे तपासात पुढे आले आहे. परमेंदर हा उत्तर प्रदेशमधील सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर उत्तर प्रदेश व बिहार राज्यामध्ये 12 ते 15 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये दरोडा, प्राणघातक हल्ल्यांचाही समावेश असल्याचं पोलिसांनी सांगितले. परमेंदर यास पोलिसांनी जिल्हा न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 8 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. 14 जुलै रोजी उंटवाडी रोडवरील मुथूट फायनान्समध्ये मोठ्या प्रमाणात दरोडा टाकण्यात आला. त्या दरोड्यातला जो मुख्य सूत्रधार आहे जितेंद्र विजय बहादूर सिंग याला सुरत येथून नाशिक पोलिसांना पकडण्यात यश आलंय. त्या संदर्भात नुकतंच नाशिकचे पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटील यांनी या संदर्भात पोलीस दलाची भूमिका स्पष्ट केली आहे. अन्य आरोपी फरार असून त्यांचा पोलीस दलाकडनं शोध घेतला जातोय याची स्पष्टोक्ती आयुक्त विश्वास नांगरे पाटील यांनी दिली आहे. पोलीस आयुक्तालय नाशिकहून संजय हिरेनसह तेजस पुराणिक, मी महाराष्ट्र न्यूज, नाशिक. आज पहाटे पी आय आनंद वाघ, ए पी आय कुलकर्णी आणि आमच्या क्राईम ब्रँचच्या टीमनं कलोद्र्याला मुख्य शूटर ज्याने सोजी सॅम्युअलला 3 गोळ्या झाडून ठार केले, परमेंद्र सिंग याला अटक केलेली आहे. हा क्रिमिनल ट्रेडेड आहे, रेकॉर्डवर त्याला 13 गुन्हे त्याच्याविरुद्ध दाखल आहेत. त्यात 7 ते 8 डेकॉइटी आणि रॉबरीज, 3 अटेम्प्ट टू मर्डर असे गुन्हे साधारण दाखल झालेले दिसत आहेत. याची इंटरॉगेशन केली असता काही रिव्हिलिंग फॅक्ट्स समोर आलेले आहेत. पहिला आरोपी जो आपण जितेंद्र विजय बहादूर सिंग याला खूप चौकशी व्यवस्थित विचारपूस करून सुद्धा काही गोष्टी त्यांनी रिव्हील केल्या नव्हत्या आणि यामध्ये प्लॅनर्स आणि एक्झिक्युटर्स असे 11 आरोपी निष्पन्न होत आहेत असं क्राईम ऑफिस दिसत आहे. 6 दरोड्याच्या कृतीत प्रत्यक्ष सहभाग घेणारे आणि 5 त्याला सगळा एन्सिलरी सपोर्ट देणार आहे. यामध्ये हा परमेंद्र सिंग राजपूत 31 वर्षाचा रेकॉर्डवरचा क्रिमिनल आहे. त्यांनी गौरव हे नाव या दरोड्याच्या वेळेला धारण केलेलं होतं. अगदी छोट्या छोट्या कारणावरून त्याच्या इंट्रोगेशनमध्ये असं दिसतंय की अगदी लग्नात म्हणणं झाली. कॅमेरामन संजय हिरेसह तेजस पुराणिक, मी महाराष्ट्र न्यूज, नाशिक. यानंतरच्या बातम्या एका अल्पशा विश्रांतीनंतर.
आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भवितव्यासाठी माननीय रावसाहेब श्री बाळासाहेब रावण भदाणे यांच्या प्रेरणेने कुशल मार्गदर्शनाने व अध्यक्षतेखाली सुरू असलेली इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान बोरकुंड संचलित श्री छत्रपती शिवाजी सैनिकी विद्यालय मोराणे प्रनेर तालुका जिल्हा धुळे येथे इयत्ता 5वी ते 12वी साठी सर्व संवर्गातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्ष 2019-20 साठी प्रवेश देणे सुरू. महाराष्ट्रात सर्वात अल्प फी मध्ये 30 वर्षापासून सुरू असलेली दर्जेदार शिक्षणाची व उत्तम जेवणाची व्यवस्था असलेली एकमेव निवासी सैनिकी स्कूल, शाळेची वैशिष्ट्ये, मुला मुलींचे सुसज्ज वसतिगृह, निसर्गरम्य वातावरणात शाळेची प्रशस्त इमारत, एका वर्गात मर्यादित फक्त 45 विद्यार्थी, म्हणून वैयक्तिक लक्ष, 10वी 12वीच्या 100% निकालाची परंपरा, सुसज्ज प्रयोगशाळा, कम्प्युटर लॅब, ऑडिओ व्हिडिओ क्लासरूम, सुसज्ज कला दालन, सर्व स्वयंयुक्त ग्रंथालय, उच्च शिक्षित अनुभवी प्रशिक्षित शिक्षक व प्राध्यापक वृंद, स्कॉलरशिप, होमी भाभा, NTS, MTS, ऑलिम्पियाड सारख्या स्पर्धा परीक्षांसाठी एक्स्ट्रा क्लासेस, MSCIT, CCC यासारखे बेसिक कम्प्युटर कोर्सेस, 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी NDA, JEE, NEET स्वतंत्र बॅचेस, शाळेचे प्रशस्त मैदान, हॉकी फुटबॉल खेळात स्टेट नॅशनल चॅम्पियन्स खेळाडूंची परंपरा, इनडोअर हॉलमध्ये चेस क्लॉक सहित बुद्धिबळाचे ट्रेनिंग, मुलांमध्ये राष्ट्रप्रेम जोपासण्यासाठी NCC, या व्यतिरिक्त मिलिटरी ट्रेनिंग, मार्च पास, रायफल शूटिंग, स्विमिंग यांचे प्रशिक्षण, फिजिकल फिटनेससाठी सकाळी 5 वाजेपासून PT, योगा, जिमची सोय, लेझिम, बांबू डान्स यासारख्या ऍक्टिव्हिटी व सांस्कृतिक कार्यक्रम. तर मग आपल्या पाल्याची शैक्षणिक वाढ गुणवत्ता विकासासाठी शिस्तांगी करण्यासाठी आजच श्री छत्रपती शिवाजी सैनिकी स्कूल मोराणे धुळेला भेट देऊन प्रवेश निश्चित करा. प्रवेश परीक्षा दिनांक 21 एप्रिल 2019 रविवार रोजी. त्यासाठी स्कूलच्या वेबसाईटला अवश्य भेट द्या, www.sainikiskoolmorane.org. आमचा संपर्क क्रमांक 70289-10499. राधाराणी साडीज आणि ड्रेसेस, आमच्याकडे सुंदर सुंदर साड्यांसोबत आता पंजाबी रेडीमेड ड्रेस, ड्रेस मटेरियल, फॅन्सी कुर्तीज, लेगिन्स, जीन्स, टॉपच्या भरपूर व्हरायटीज उपलब्ध. डिझायनर साड्या, दुल्हन घागरा, फॅन्सी घागरा, ओढणा, पैठणी, सहावारी व नऊवारी, प्रिंटेड व वर्कच्या साड्याही उपलब्ध. लग्न समारंभ, धार्मिक कार्यक्रम, वाढदिवस, साखरपुडा, घरभरणी यासारख्या कार्यक्रमासाठी लागणाऱ्या व भेट देण्यासाठी नामांकित कंपनीच्या साड्या उपलब्ध. नववधूच्या लग्नाची खरेदी राधाराणीमध्येच करा, कारण राधाराणी साडीज व ड्रेसेसमध्ये आहे आकर्षक मनमोहक रुबाब दुल्हन घागरा, फॅन्सी घागरा, नामांकित कंपनीच्या साड्याही. आपण त्या जरूर या आणि आपल्या शेजाऱ्यांनाही आणायला विसरू नका. नित्य नवीन व्हरायटीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता, राधाराणी साडीज आणि ड्रेसेस, श्री बालाजी मंदिरा शेजारी, गल्ली नंबर 4, खोल गल्ली, धुळे. फोन नंबर 0252-62-33-449. तर मग राधाराणी साडीज आणि ड्रेसेस मध्ये यायला विसरू नका. दीनबंधू पक्षाघात, अर्धांगवायू, पॅरालिसिस, निसर्गोपचार, फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर, चिकित्सा आणि फिटनेस सेंटर. आमच्याकडे अर्धांगवायू, पॅरालिसिस, मलबद्धता, अपचन, ॲसिडिटी, संधिवात, पाठीचं दुखणं, मानेचं दुखणं, कंबर दुखणं, वजन कमी करणं, मणक्याचं दुखणं, अर्ध डोकं दुखणं व हातपायाच्या वेदना, जुनाट सर्दी यासारख्या अनेक व्याधींवर आधुनिक पद्धतीद्वारे निसर्गोपचार, केरळियन मसाज, स्टीम बॉथ, एनिमा, कॅटिस्नॉन, फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर, योग, व्यायाम यासारख्या आधुनिक पद्धतीद्वारे विना औषध उपचार पद्धती उपलब्ध. पॅरालिसिस, लखवा, पेशंट गॅरंटीने बरा केला जातो आणि ॲडमिट करण्याचीही व्यवस्था आहे. बाहेरगावच्या पेशंटना राहण्याची व्यवस्थाही उपलब्ध. तज्ज्ञ आणि कुशल मार्गदर्शकाद्वारे डॉक्टरच्या निरीक्षणात योग्य आहार विहार, योग, व्यायाम करून घेतला जातो. अनेकांनी दिनबंधू पॅरालिसिस निसर्गोपचार, फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर, चिकित्सा आणि फिटनेस सेंटरमधून उपचार घेऊन आजारपणापासून मुक्ती मिळवली आहे. आपणही एकदा या, अनुभव घ्या आणि आरोग्यदायी जीवन जगा. पहिले ते चार चाकी गाडी देत होते, नंतर टू व्हीलर यायला लागली, मग स्वतः चालून यायला लागली. आता बराचसा फरक आहे. फरक आहे, आधी बोलता येत नव्हतं,
आता बोलता येत, चालता येत. आधी चालता बी येत नव्हतं, आधी हात पण उचलता येत होता, आता व्यवस्थित आहे. आमचा पत्ता डॉक्टर सूर्यवंशी यांचे दीनबंधू पक्षाघात अर्धांगवायू पॅरालिसिस निसर्गोपचार ॲक्युपंक्चर चिकित्सा आणि फिटनेस सेंटर 28 राजेंद्र नगर महिंद्रे साक्री रोड धुळे डॉक्टर सुदाम सूर्यवंशी मोबाईल नंबर 94045 66161. ठेवा ते फवारा माराना पहिले अंगभर कपडा तोंडल्या रुमाल चांगला हात धोवा. अव थांब थांब अव, मी बीवीजी कंपनी न ॲग्रोसेप ॲग्रोमॅजिक नी फवारणी कर राहिलो. काय बीवीजी कंपनी न ॲग्रोसेप ॲग्रोमॅजिक? हा अरे बीवीजी कंपनी न ॲग्रोसेप ॲग्रोमॅजिक म्हणजे 100% आयुर्वेदिक आणि सेंद्रिय नॅनो टेक्नॉलॉजी न औषधे. म्हणजे खूप जास्त काळजी लेवानी गरज नाही. पान कुरतणाऱ्या आया, बुरशीजन्य रोग, रोग शोषक कीड, जीवाणूजन्य रोग, विषाणूजन्य रोग यासना नायनाट करस. मायव आणि हा नॅनो टेक्नॉलॉजी ना या औषधेसना उपयोग जर आपला वारमा करा तर आपला उत्पन्नना 50% अशी भरघोस वाढ होस. म्हणजे फवारा मारणाऱ्याला भी इजा नाही? बिलकुल नाही. परत बा, बंगला मधला फुलझाडे, हॉटेल मधलं लॉन यावर बाई पोऱ्या माणूस कुठलीही काळजी न करता सहज फवारा मारू शकतो. मला भाऊले बी सांगस, त्यानं बंगला मधला रोपेसले आणि वावर मधला पिकेसले हाऊस फवारा मार. पण काव हो भेटस कोठे? धुयामा धुयामा क्रांती एंटरप्राइजेस गांधी पुतळा मोठा पूल शर्मा साऊंड शेजारी. मी महाराष्ट्र चॅनलच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. धुळ्यातील जयहिंद कॉलनीत लेदर फुटवेअर या दुकानातून चोरी करून अज्ञात चोरट्यांनी 25,000 रुपयांचा ऐवज लंपास केला. धुळे शहरातील जयहिंद कॉलनीत प्रकाश धावडा यांच्या मालकीचं लेदर फुटवेअर हे दुकान आहे. या दुकानाच्या शटरचं कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी 25,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला. अलीकडे चोरीच्या अशा घटनांमुळे व्यापारी दुकानदारांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पोलिसांनी चोरांचा बंदोबस्त करण्यासाठी रात्रीची गस्त वाढवावी अशी नागरिकांची मागणी आहे. दुकानात झालेल्या चोरीविषयी प्रकाश धावडा यांनी अधिक माहिती दिली. मी प्रकाश नटवरलाल चावडा, जयहिंद कॉलनी चौक या इथं गेल्या 20 वर्षापासून दीपक लेदर फुटवेअर नावाचं दुकान म्हणून व्यावसायिक आहे आणि व्यवसाय करतो आहे. गेल्या 15 ते 20 वर्षांपासून कधीच काही चोरी असा अपप्रकार आमच्याकडे घडलेला नाही आहे. पण काल रात्री नेहमीप्रमाणे रात्री 9 वाजता दुकान बंद करून घरी गेलो आणि ज्यावेळेस सकाळी परत आलो, आज तारीख 26 रोजी जेव्हा परत आलो तेव्हा बघितलं दुकानाचे कुलूप उघडे होते आणि शटर लावलेलं होतं. कुलूप न दिसले तेव्हा मी मध्ये दुकानात एंट्री केली तेव्हा मला समजलं की माझ्या दुकानात चोरी झालेली आहे आणि चोरट्यांनी सगळे भारी स्पोर्ट शूज, सँडल आणि चांबड्याचे चांगल्यातले चांगले बूट चोरी केलेले आहेत. असा जर एक अंदाजे जर आपण हिशोब केला तर 25 ते 30 हजाराचा मुद्देमाल माझ्या दुकानातनं चोरी झालेला आहे. कॅमेरामन दीपक वाघ, मी महाराष्ट्र न्यूज, धुळे. धुळे शहरातील फुले कॉलनी भागात हिरामन पाटील यांच्या मातीच्या घराचा गोपाल मुंदोडा यांच्या नावाने गैरवापर करून संजय मुंदोडा प्रशासनाची दिशाभूल करीत आहेत असा आरोप करीत स्थानिक नागरिकांनी निदर्शने केली. शहरातील फुले कॉलनी भागात हिरामन भिका पाटील हे राहतात. हिरामन पाटील यांच्या मातीचे आणि जुने बांधकाम असलेले घर आहे. या ठिकाणी नाल्याचे पाणी घरात घुसून नुकसान होण्याची शक्यता आहे. तसेच त्याचा त्रास हा या भागातील 30 ते 35 रहिवाशांना आहे. या भागातील नागरिक या ठिकाणी 50 ते 60 वर्षांपासून राहत आहेत. या जागेचा गोपाल मुंदोडा या व्यक्तीच्या नावाने वापर करून संजय मुंदोडा हे गैरवापर करत आहेत. संजय मुंदोडा हे खोटे कागदपत्र तयार करून प्रशासनाची दिशाभूल करीत आहेत असा आरोप या भागातील नागरिकांनी केला आहे. प्रशासनाने यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करीत नागरिकांच्या वतीने निदर्शने करण्यात आली. राजेशवाणी, दत्तवाडी परिसर, फुलेकांनी समोर, 80 रोड या भागातील सर्वे नंबर 46 80 रोड या भागातील आम्ही रहिवासी. 70 ते 80 वर्षापासून आम्ही त्या भागात राहतो आहे आणि एक कोणतरी मुंदडा नामक एक व्यक्ती आहे तो सतत या व्यक्तीत आता नवीन एक आमच्या घरात थोडं खराब झालं होतं त्याने ते दुरुस्तीसाठी काढलं आहे. त्याच्यात महानगरपालिकेतल्या लोकांना अर्ज करून वगैरे माझी जागा आहे असं आहे तसं सांगून आम्हाला खोटे नाटे नाते दाखवून
आणि 2013 पर्यंत त्या जागेला एकही जण वारसदार नव्हतं. काही दिवसापूर्वी महानगरपालिकेने त्याच्यावर काहीतरी आरक्षण आणलं त्या जागेवरती. तर 70 वर्षापासून आम्ही नगरपालिकेचे टॅक्सेस भरतो त्या भागातील लोक, आणि हा व्यक्ती काही कारणास्तव नगरपालिकेत अर्ज करतो, त्या माणसाने घर बांधकाम काढलं हिरामन भिका पाटील या नावाने व्यक्तीने, तर त्यांना खूप मानसिक छळ करतो आहे. म्हणून आम्ही आमच्या गल्लीच्या वतीने त्यांना कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहे, आणि आम्हाला न्याय मिळायला पाहिजे कलेक्टर साहेबांकडनं. त्याचं नाव लटकून घेईल, कारण की माझ्या घरावर आज संकट आलेलं आहे आणि त्या संकटाला मी तोंड देते. माझा मुलगा आज त्याला याचा आजार आहे, डायबिटीजचा आजार आहे. माझ्या मुलाला जर कमी जास्त जर झाला तर तो जोखमदारी राहणार आहे, आणि पोलीस स्टेशनला मी सांगून देईल. पोलीस स्टेशनला जोखमदारी राहणार आहे, नगरपालिका बी जोखमदारी राहणार आहे. आणि माझ्या कमी जास्त जर झाला तर माझ्या मुलाचा कमी जास्त जर झालं ना त्याला धरण्यात येईल. कॅमेरामन दीपक वाघ, मी महाराष्ट्र न्यूज, धुळे. मंगळवारी झालेल्या पावसाने नाशिककरांना दिलासा मिळाला. सरासरी 8.32 मिलीलिटर इतकी या पावसाची नोंद झाली. गेल्या 2 दिवसांपासून होत असलेल्या पावसामुळे नाशिककरांना काहीसा दिलासा मिळाला असून जिल्ह्यात मंगळवारी सरासरी 8.32 मिलीलिटर पावसाची नोंद झाली. जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये पावसाने हजेरी दिल्याने समाधान व्यक्त केले जात आहे. नाशिकसह इगतपुरी, पेठ, त्र्यंबकेश्वर, मालेगाव, नांदगाव, बागलाण, सुरगाणा, देवळा, निफाड, येवला या तालुक्यांमध्ये काही प्रमाणात पावसाच्या सरी बरसल्या. येवला तालुक्यात सर्वाधिक 45.1 मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर सुरगाणा येथे 17.3 पावसाची नोंद करण्यात आली. त्र्यंबकेश्वर आणि पेठलाही चांगला पाऊस झाला. त्र्यंबक रोडच्या सिंबल हॉटेलजवळ आपण बघू शकतो अत्यंत पावसाच्या धारा सुरू आहेत, सरी सुरू आहेत, आणि एक मनमुराद आनंद चिंब विजण्याचा नाशिककर घेत आहे. पण अचानक आलेल्या पावसामुळे चांगलीच मेघा तिरपीट नाशिककरांची उडाल्याचं बघायला मिळतं आहे. अचानक आलेल्या पावसामुळे त्यांच्याकडे कुठलाही रेनकोट नाही, डोक्यावर आश्रय घ्यायला कुठलाही पावसापासून सुरक्षितता नव्हती. त्याच्यामुळे नाशिककरांनी जिथं आडोसा मिळेल त्या ठिकाणी आडोसा घेतल्याचं बघायला मिळतं आहे. त्याचप्रमाणे अचानक झालेल्या पावसामुळे पाण्याचे पाणी जे आहे ते तुंब भरलेलं आहे. बघू शकतो आपण त्र्यंबक रोड आणि बॉईज टाउनला जोडणारा जो मधला रस्ता आहे त्या मधल्या रस्त्यामध्ये पाणी साचलेलं आहे, तुंब भरलेलं आहे. आणि त्यामुळे जे दुचाकीधारक आहे त्या दुचाकीधारकांना अशा या सगळ्या अडचणींचा सामना करत जावं लागतं आहे. सोबत असे अनेक धोकादायक वृक्ष देखील या भागामध्ये आहेत की जे अचानक उन्मळून पडतात आणि त्यांच्या जीवाचा खेळखंडोबा होतो. नाशिक महानगरपालिकेने या संदर्भामध्ये मान्सूनपूर्व परिस्थितीमध्ये या सगळ्या धोकादायक वृक्षांची पाहणी करून त्यांना वेळीच त्यांची फांद्या छाटणं हे गरजेचं होतं. पण अचानक अशी मान्सून स्थिती जेव्हा निर्माण होते तेव्हा मात्र प्रशासन गाफील राहून कसं काय वागतं असा सवाल एका पर्यावरणप्रेमी नागरिकाने या भागात राहणाऱ्या व्यक्त केला आहे. त्र्यंबक रोडवरून संजय हिरेंसह तेजस पुरणे, मी महाराष्ट्र न्यूज, नाशिक. आता पाऊस येतोय, पाऊस पडतोय, काय सुखद भावना बेटा तुझी? गावाकडून आलेली आहे आणि पहिल्यांदा आली इकडे म्हणून गावाकडनं आल्यामुळे मला खूप आनंद होतो, पावसामध्ये भिजण्याचा आनंद भेटला. कोणत्या परगावून तू आलीस आणि अचानक झालेल्या पावसामुळे तुझी काय गैरसोय झाली? मी गावाकडनं म्हणजे मी साखरीहून आलेली आहे, खेड्यागावाकडनं आली तर मी इथे माझ्या शाळेचा दाखला घेण्यासाठी आली. पण पावसाचं वातावरण पाहून पाऊस खूपच जोरात पडला, पण त्याच्यामध्ये मला खूप आनंद झाला. तुमच्या साखरेलाही पाऊस पडतोय का? नाही, गावाकडे तर काहीच पाणी नाही आहे. पण पूर्वी नाशिकमध्ये राहत होती, परत आता नाशिकातला आज हा पाऊस पडला, खूप चांगलं वाटतंय तुला? हो. हॅलो, मी राजेंद्र आपटे, डी एन टी कॉलनीत राहणारा रहिवासी. आज गेले 30 वर्षापासून पाहतोय आम्ही कॉलनीमधल्या सगळ्या वेगवेगळ्या पावसाळ्यातल्या छटा, पण आत्ता ही पहिल्यांदाच अशी गोष्ट अनुभवायला येते की आम्ही अतिशय उत्सुकतेने म्हणजे आज 24-25 तारीख उजाडली तरी पाऊस झालेच नव्हता आणि आज आल्यामुळे खूप खूप समाधान होत आहे. असाच पाऊस आपटेगा बऱ्याच दिवसापासून नाशिककर उकाड्यानं हैराण झाले होते, काय सांगाल? आता सुखद अनुभव घेत आहे का? उकाड्यामुळे इतके हैराण होते की आम्ही आपल्या 5 जून झाला विविध ठिकाणी खड्डे करून ठेवले, सगळं करून ठेवलं, पण पाऊसच येत नव्हता. आज इतकी आनंदाची गोष्ट आहे की आम्ही केलेले 213 खड्डे जवळजवळ 10 वृक्ष लावण्यासाठी केलेले, त्याच्यात आज भरपूर पाणी भरलं जाईल. उद्या आम्ही मस्तपैकी शेणखत वगैरे आणून त्याला तिथं झाडवृक्ष लावण्यासाठी उपक्रम करणार आहोत. या पावसामुळे आमच्या सगळ्याच समस्यांना उत्तर मिळणार आहे, त्याचा मला खूप खूप आनंद होतो.
पण मान्सूनपूर्व महानगरपालिकेकडनं काही धोकादायक वृक्ष तोडणी महत्वाची असते. मात्र अद्यापही मान्सून दुसऱ्यांदा कोसळलेला आहे नाशकामध्ये, पण महानगरपालिकेकडनं अद्यापही धोकादायक वृक्ष तोडण्यात आली नाही. काय सांगाल याविषयी? धोकादायक वृक्ष हा इतका गंभीर विषय ठरला आहे. एमएससीबीला गरज आहे म्हणून एमएससीबीवाले अतिशय क्रूर पद्धतीने वाटेल तसं झाड तोडत सुटतात. बरं, ते तोडलेलं झाड इतके काटे कुठे सहित खाली पडलेले ते उचलायला महानगरपालिकेकडे वेळ नाही आहे. तर प्रॉपर आयडेंटिफाईड करून कशा पद्धतीने छाटणी केली पाहिजे, झाडाचा बॅलन्स जायला नको, या सगळ्याचा विचार करून झाड छाटलं पाहिजे. या दोन्ही संस्था आपल्या आपल्या पद्धतीने ज्या सुटतात कामं करत यांचा एकमेकांचा मेळ नाही आहे आणि वाटेल तशी झाडं तोडतात. बरं, झाडं तुटत असताना आम्हाला बघावं वाटतं, कारण हे खरं आहे की फांदी त्या लाईनवर पडली तर लाईट जाणार आहे. या भीतीपोटी आम्ही पण बघत बसतो, पण हा जो एक दुष्टचक्र आहे याच्यातला आमच्यासारख्या पर्यावरणप्रिय नागरिकांनी सांगितल्यानंतर जरी महानगरपालिका जागरूक व्हावी आणि एमएससीबी पण त्यांना सहयोग करून त्यांनी योग्य पद्धतीने ही छाटणी करून लगेच उचलली गेली पाहिजे. आणि खत निर्मितीसाठी पर्यावरण प्रेमींकडनं वारंवार अशा मान्सूनपूर्व स्थितीमध्ये अनेक निवेदनं दिली जातात, पण निवेदनांना महापालिकेकडनं केराची टोपली दाखवली जाते. एकंदरीत हा प्रकार म्हणजे लोकांच्या जीवाशी खेळ करण्याचा आहे, वाटत नाही का? जीवाशी खेळ त्यांची तशी काही कोणाची महानगरपालिकेच्या लोकांची पण इच्छा वगैरे नसते, पण निश्चित आपोआप तो जीवाचा खेळ होतो. कारण ज्या पद्धतीने आपण मागच्याही वर्षी पाहिलं, चालणाऱ्या महिलेला जॉगिंग ट्रॅक वरून येता येता वरून फांदी पडली आणि ती मेली, असे अतिशय दुर्दैवी घटना आहेत. या घटना घडू नयेत यासाठी हे निश्चित वेळेच्या वेळी झाडाची छाटणी झाली पाहिजे. आता त्याच्यातही वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत. सोसायटी म्हटलं झाड कोणी तोडायचं, म्हणजे त्याच्या फांद्या कोणी तोडायच्या, झाड तोडणं नाही तर ते तोडलेली झाड कुठे टाकायची, अशा वेगवेगळ्या समस्या याच्यात आहेत. एकत्र येऊन हे मार्ग निश्चित निघू शकतो एवढं मला वाटतं. आणि सगळे लोक सहयोगी नाशिकमध्ये तर निश्चित सहकार्य खूप चांगल्या पद्धतीने मिळेल, फक्त राजकीय नेत्यांनी आणि शासकीय म्हणजे आयुक्त वगैरे यांनी पुढाकार घेतला पाहिजे एवढंच मला असं वाटतं. कॅमेरामन संजय हिरेसह तेजस पुराणिक, मी महाराष्ट्र न्यूज नाशिक. शेवटी पुन्हा एकदा जाणून घेऊया प्रमुख घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक होते राधाराणी साडीज, क्रांती एंटरप्राइजेस. राजश्री शाहू महाराज यांची जयंती सामाजिक न्याय दिन पाळून साजरी. धुळ्यात रॅली काढून व्यसनाच्या पुतळ्याचं दहन, व्याख्यानही संपन्न. धुळ्यातील शाहू नाट्य मंदिरात शाहू महाराजांचा पुतळा बसवा या मागणीसाठी फुले शाहू आंबेडकर एकता समितीचं उपोषण. नाशिक मधील मुथूट फायनान्स दरोड्यातील एका संशयिताला सुरत मधून केली पोलिसांनी अटक. धुळ्यातील जयहिंद कॉलनीत लेदर फुटवेअर या दुकानात चोरी, 25,000 रुपयांचा ऐवज चोरट्यांनी केला लंपास. घराचा गैरवापर करीत संजय मुंदडा करत आहेत प्रशासनाची दिशाभूल, असा आरोप करीत धुळ्यात नागरिकांची निदर्शने. आणि मंगळवारी झालेल्या पावसाने नाशिककरांना मिळाला दिलासा, सरासरी 8.32 मिलीलिटर पावसाची नोंद. आणि याबरोबरच मी महाराष्ट्र चॅनलचं बातमीपत्र संपले. नमस्कार.